डाउनलोड द Z5 ऍप नाउ. झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत 11 जूनच्या भागात औरंगजेब अकबरावर चिडलेला असतो. अकबराचा जीव घेऊन त्याचं मस्तक आमच्या समोर घेऊन या असं तो म्हणतो. दुर्गादास त्याला आम्ही जिवंत असताना शहनशाह होण्याचे स्वप्न दाखवतो. शंभूराजांकडे अकबराने आश्रय मागितला आहे ही बाब औरंगजेबाला पटत असते. अकबरापर्यंत पोहोचण्यासाठी एक व्यक्ती मदत करू शकेल असं जीनत सुचवते. शंभूराजे गडावर नाही या संधीचा फायदा घेऊन अकबराला रायगडावर घेऊन येण्याचं कट कारस्थान सुरू असतं. अणाजी पंत अकबराच्या पालखी सजवण्याची जबाबदारी आऊजींवर सोपवतात. अणाजी पंतांची पत्नी तिथे अचानक येते, त्यामुळे अणाजी पंत त्यांच्यावर खूप चिडतात. अकबराच्या जीवावर एवढी मोठी उडी घेणं बरं नाही असा प्रश्न जनार्दन पंत करतात. स्वराज्यद्रोहाला शंभूराजे दयामया दाखवत नाही असंही ते बजावतात. तिकडे इब्राहिम खानला पराभूत करून अटक करण्यात येते. स्वराज्यावर हल्ला करणं ही चूक झाली असं इब्राहिम खान बोलतो. माफीचं स्वराज्यात विष होतं आणि मग ते ताटात येतं हे आपण अनुभवलंय असं खंडोजी म्हणतात. स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्यांना माफी नाही असं म्हणत ते इब्राहिम खानची गर्दन उडवण्याचे आदेश देतात. अणाजी पंत मंत्रिमंडळ घेऊन येतील असा अकबराला विश्वास नसतो. दिल्लीचं तख्त मिळवायचं असेल तर फौजेची गरज आहे, त्यामुळे दिल्लीला जायचं असं अकबर मंदधुंद अवस्थेत बोलत असतो. तिकडे अणाजी पंतांच्या पत्नी कावेरीबाई अणाजी पंतांची नजर चुकवून येसुबाईंना भेटतात आणि आडखोलीत मसलती होतात. लाकडी सापळा रचला आहे आणि अणाजी पंत चक्रव्यूह तयार करत असल्याचं त्या राणीसाहेबांना सांगतात. स्वराज्य हितासाठी येसुबाई एकदा त्या ठिकाणी जाऊन बघायचं असं ठरवतात. अणाजी पंत कोणाचं अंत पाहतायत असे विचार राणीसाहेबांच्या मनात येऊ लागतात. तिकडे अकबराला भेटण्यासाठी जीनत खान लपत छपत येत असते. जीनत अकबराला औरंगजेबाकडे घेऊन जाईल का? अणाजी पंतांचं सत्य येसुबाईंसमोर येईल का? जाणून घेण्यासाठी बघत रहा स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका. तसेच पुढील एपिसोडच्या अपडेटसाठी बघत रहा फक्त मराठी बज. डाउनलोड द Z5 ऍप नाउ.